नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन मिनी व्लॉगमध्ये। आज आमच्या कॉलेजमध्ये एक भन्नाट इव्हेंट झाला होता। अनेक रील स्टार्स आणि ॲक्टर्स आले होते, त्यामुळे कॉलेजमध्ये खूपच उत्साहाचं वातावरण होतं। खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी डान्स केले, काहींनी छान गाणी गायली आणि सगळीकडे फक्त मजा मस्ती सुरू होती। आणि शेवटी अवधूत गांधींनी छत्रपती शिवाजी महाराजांवर अतिशय सुंदर गाणी सादर केली। तो क्षण खरंच खूप खास होता, खूप मजा आली। तर चला तुम्हालाही आजचा हा धमाल दिवस दाखवतो। रुद्र बनला शिवरायांचा आधार, वाऱ्यात आहे वनवा कसा कसा तुला झेपल, वाऱ्यात आहे वनवा कसा कसा तुला झेपल। मराठा ह्यो आता, मराठा ह्यो आता, मराठा ह्यो आता हुबे पातशाही ठोकल। शिवबाराज शिवबाराज शिवबाराज